गोडी त्यावर अधिक असा मालवणी भाषेची जोडी. युट्यूब कर आणि कोकण कर. तुमका कशी वाटली परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी? चला आजचं आपलं लाईव्ह आणि आजच्या लाईव्हला आधी सांग आमका उशीर झालो, बरोच उशीर झालो म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम. हा थोडं माईक कनेक्ट होत नव्हतं पण शेवटपर्यंत काय तो माईक कनेक्ट झालोच नाही, त्याच्यामुळे जाऊ नये. आता काय बांधलो नाही, आता म्हटलं चल विदाऊट माईक तर माईक असं लावलेलं आणि तुमका आवाज येता की नाही तर खाली ते तुम्ही सांगा. आणि त्याच्याबद्दल उशीर झाल्याबद्दल माफी असा तुमच्याकडे. आम्ही दोघी पण माफ करा आमका, तो उशीर झाला थोडस तुमका तात्काळ ठेवला. हा थोडस असं म्हणतो ना वर खाली झालं. होता. अरे बापरे चुकून कधी कधी असं होतं ना, मी बघून जाय होतंय काहीतरी त्याच्यामुळे तर तसं झालं, सॉरी. आता उशीर तर झालेलोच. तर आजची एकदम म्हणतात ना तळ्यात मासे घरात भरोसे नाहीच. काय गावला तर काय म्हणतात ते भूका ताकाची दुधाची ताण ताकावर. नाही नाही झालं कसं माहितीये, गेल्या रविवारी काय होतं सांग, देव दिवाळी होती म्हणजे हे तुळशीची लग्न होती पंढरपुरात एकादशी. त्याच्यामुळे एकादशी, त्याच्यामुळे काय व्हेजच म्हणजे नॉनव्हेज. आपण व्हेजची ती पुरजी बनवली सोयाबीनची, ती रेसिपी झाली. आणि बुधवारी होती पौर्णिमा, ते पण मोठी देव दिवाळी, जे गावात सगळी जण लग्नाला येतात ना असं म्हणतात त्या दिवशी पण नॉनव्हेज खाणत नाही. मग असं झालं की चला रविवार गेलो, बुधवार गेलो आणि शुक्रवारी आम्ही खाल्लो नाही. आणि त्याच्यानंतर आता परत इलो रविवार आणि मी मोठ्या आशेन गेले खूप मोठी आशेन आणि मोठ्या मच्छीच्या आशेन. म्हटलं चल आठवड्याभराचे जे 1000 रुपये वाचलेत मच्छीचे, तर म्हटलं 1000 रुपयाची आज मच्छी घेते, मोठी सुरमई, एवढे मोठे मोठे तुकडे नाही तर सुरमई नाही तर काहीतरी सोंदळा बिंदा काहीतरी मस्त मासं पापलेट बिपलेट काहीतरी गावात ह्या आशेन गेलाय. पण कसला काय शेवटी बाजारात गेल्यानंतर दिसले छोटे छोटेच मासे आणि त्या छोट्या माशांमधलं नंतर म्हटलं काय चूज करू काय कळेनाच. मग एकदा म्हटलं मांदेली घेते, नंतर म्हटलं नको वाईच मोठा घेऊया. मग ते वाईच मोठ्याच्या चक्करवर पापलेटवर इले, पण ते पापलेट पण वाईच मोठे नव्हते, एवढेशे होते. तर म्हटलं पापलेटचं तसं सार खूप छान लागतं, पण त्याच्यात जरा वाईच मोठे पापलेट असते ना तर मजा वेगळी येतात. मग पापलेटवर सुद्धा फुल्ली मारलाय आणि त्याच्यानंतर कशा दिलाय आणखीन वाईच मोठा जातोय. त्याचे परत छोटा आहे कोळंबी. तर कोळंबी बघलाय तर सगळी उतरलेली होती, म्हणजे दिसा होती लाल लाल कोळंबी पण तिची टकली सगळी निघालेली होती. मग म्हटलं नको बाई, अगोदरच उन्हाळू वाढलेलो त्या कोळंबीचं तर तिसरच मच्छी झालेली आहे, म्हणून कोळंबीवर पण फुल्ली मारलाय. आणि त्याच्यानंतर पुढे गेलंय, त्याच्यानंतर दिसले आपले आजच्या रेसिपीचे राजे. ते म्हणजे कोणते राजे? बॉम्बे डक म्हणताय. होय होय, म्हणजे आजच्या रेसिपीचे ते राजे आहोत. तसे मच्छी मधले फिश मधले ते राजे नाही, पण सगळ्यात चांगले मासे म्हणतात स्वच्छ खाऊ बरे पचाक बरे. तसे बांगड्यावर पण इल्लेलं आहे हा, पण बांगड्याचं काय माहितीये हिस्ट्री हा बांगड्या बरोबरची, म्हणून मी त्याच्यावर पण फुल्ली मारला. आता ती काय कहाणी आहे तुमका ऐकायची असत तर त्याच्यासाठी तुमका रेसिपी म्हणजे लाईव्ह मध्ये रवायचं लागतं ना. मग मध्ये आता उशीर झाला तर आणखीनच नको रघु उशीर. आता परत एकदा नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. बरे असाच ना? बरेच रवा. मी स्नेहा आणि ह्या सरोज परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मी म्हणणार ते आपण पाहतात परब तुम्ही तुम्ही पाहताय आता टॉप 10 9 काय न्यूज. माशांची नावं सांगितल्या ना लाईनीत, मग त्याच्या तोंडावर कसा येईल. असू दे होता कधीतरी. असं ते होता. तुम्ही आपले तसाच आणि समजावून घेतास. आणि आजचं म्हणतात नाही, हा काय म्हणाला? मीच म्हणाले नाव अजून फोडूकच नाही. मीच काय म्हणाले? बॉम्बे डक. बॉम्बे डक. डक म्हटलं काय तुम्ही मगाशीच म्हणत होत्या बाई, डक म्हटलं काय सगळ्यांना आवडता डक. पॅक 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 म्हणजे ना बदक असं झाला. पण एनिवेज आजचे जे मासे आहेत, हा चला आता आपण परत ओपनिंग करूया. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी त्यावर अधिक असं मालवणी भाषेची गोडी. युट्यूब कर आणि कोकण कर. कशी वाटली तुमका युट्यूब मध्ये परब किचन मध्ये स्नेहा सरोजची जोडी? अशा प्रकारे आजची आपली लाईव्ह रेसिपी. तसं बघून गेलं ना, ह्याच्या अगोदर आपण ह्या आठवड्यामध्ये कुठले 2 रेसिपी टाकले. एक तर आपलं धोंडस कोकणातलं फेमस, त्याच्यानंतर मी टाकलेले रबडी. ती रबडीची रेसिपी रवलेली म्हणजे ताकूची. धोंडस म्हटल्यावर कसं कुकर मधलो केलेलं. दरवेळेला आपण टोपातला म्हणतो ना, तर या कुकरातला रेसिपीवरती. आता त्याच्यानंतर आता उशीर झालो अगो सरोज, आता बोलत नाही बसूया, नंतर करता करता बोलूया. तशी होता येईल झटपट, पण काय करताल असं बोंबील फ्राय.
गेस करा पटापट आणि डबल टॅप करून लाईक करा नक्की काय. आजची रेसिपी बोंबील. तसं आपण बोंबीलचा स्टफ बोंबील खातो, त्याच्यानंतर बोंबील फ्राय खातो, त्याच्यानंतर बोंबीलची चटणी सुद्धा, सुक्या बोंबीलची चटणी सुद्धा एक नंबर भारी लागतात. पण हे जे आजची रेसिपी दाखवते ते क्वचितच खाल्ली जातात, पण ती लागतात खूप चवीत भारी. तुम्ही त्याचा म्हणजे म्हणतात ना सार किंवा कालवण किंवा त्याला तुम्ही म्हणू शकता काय काय 2-4 नावं आता सुचतली ती सांगताय. प्रत्येकात सहसा म्हणतात हिरव्या चटणीतले बोंबील, ओले बोंबील हिरव्या चटणीतले. तर सुकी बोंबील वगैरे रेसिपी असं आपल्या परब किचनवर गेल्याच वर्षी केलं होतं मॅगो. सुक्या बोंबल्याची खलबत्यात नवीन खलबतो गेलो तेव्हा कुठून केलेलं, कुठून भारी लागलेली आणि पाटो पण होतो ना गो. हा पाट्या पण हा दोन्ही दाखवलेलं. आता आपण बोंबलांकडे जाऊया. बिचारे वाट बघतात सकाळपासून, त्यांना म्हणजे तिचं फिश मार्केटमध्ये वाट बघितल्याने त्याच्यानंतर आता हिसर वाट बघतात. हे बघा आपले बोंबील किती आज मोजून दाखवते. 1 2 याचा विचाराचा डोका मी मगाशी काढलेला आहे, विचार केलेला आहे. होय 100 जो वाटतो. 3 4 5 6 7 8 9 10 म्हणजे 10 रुपयात 10 रुपयात 1 बोंबील. असं नाही नाही टाक केलंय ना तरी मी म्हणते अगं टाकलं अगोदरच सातच लावतं. आणि एक मग आपण गेलो की थोडं घे मग 8वं लावतात आणि मग आपण टाक केल्यावर 2 टाकतात म्हणजे असे 10 होतात. असं पण मजा येतात की टाक करूची. त्यांना पण माहिती असतं, ती पण शाणी असतं, त्यांना माहिती असतं की ही ना एकतर माशांची म्हणजे प्राइस तरी कमी करतात नाही तर वरतो बारीक मासं काहीतरी नाव घालतात. म्हणून ती काय करतात माहितीये, मोठे मासेवाली मोठेच मासे घेऊन बसतात आणि छोटे मासेवाली छोटो. कारण आपण जेव्हा मोठं बोंबील म्हणते आपण असं मोठी कुठली तरी मच्छी घेतली की आपण सांगतो ना मांदेली बोंबील आणि कोळंबी पण कधी कधी. हा चला बघा या एवढा साहित्य घेतलेला. आता काय हिरवी 2 मिरची, 1 कांदो, कढीपत्तो, मीठ, हे आपला ओला खोबरा, लसणीचे पाकळे, ह्या अर्धा इंचापेक्षा कमी 5 इंच आला म्हणा. याचा व्हिडिओ आहे ना 1/2 इंच म्हणजे काय वरसून खालसून लांबीन रुंदीन. आता ही कोथिंबीर भरपूर आणि हे आपलं कोकम हळद हे एवढा साहित्य. आता खोबरं आणि हा एकत्र कसा होता आढाळ हा एक. आता पहिला काय करूया, नारळ कितीचं असतो गेस मारा. पण नारळ कितीचं पण असं निघालो जाड. त्या दिवशी मी 50 रुपयाचा नारळ घेतलेला आहे, तो निघालो आजून एकदम पोकळ बांबू म्हणजे बोलतात ना तसा झाला चिवचिवी. हा आणि एकदमच असं पातळ मग ह्याचा तरी तरी 40 रुपयाचा नारळ आहे तुमका असं जॉईंट करून दाखवतो. हा 40 रुपयाचा तो वाईज मोठं होतं म्हणून मी म्हटलं चल मोठं नारळ घेऊया. पण हे 40 रुपयाचा घेतला पण ह्यातला आतला खोबरा बरा निघाला म्हणजे बोलतात ना जाड निघालो नारळ. आता आधी काय करायचा, आढळ्यात आधीच म्हणतात ना घेवासणीचा करायचा नाही तर आधी घेऊया कातून आणि मग घेऊया आपले बोंबील. ह्याच्यात सगळा वास येतो. चला आता आढळ आपली विळी अक्का बाय जे आपल्या रेसिपी मध्ये इल्लली. आता तशी जर सुरी असतात तर तुम्ही ते बोंबील काय नरम असतात ते कापू शकता. तसं तर कारण ते का खावला नसतं बोंबला के का खावला नसतं असं. तसं तर बोटान पण असे कापतात कुठे पोचूनच देता. ते अशी सांगताना साफ करू या विळीर वाईज जपू ना. आता खोबरा कातूचा असाल तर काय या बघा बिचारा लागलो याचा तर झाला सगळा लूज झालो तो. टाईट करूचा लागतं, किती पण टाईट केलं तरी तो लूज होता. त्याचा आता ना रिपेरिंग का देऊचाच लागतं. नेऊन तर आता पाण्यात करू गया. खोबरं आधी कातायचा म्हणजे किती. आता खोबरं कातते वेळी कसं खोबरं कातलंय की मी वाटाक घेतलंय मग या आढाळ्यावर बसला की 1 बोंबील कापूक लागत. पण बरा ह्याचा वास येईल ना. म्हणजे वाटूचा पण आहे ना. मग आता वाटून होय तोपर्यंत आपले हाय बोंबील पण आहे बघा किशी पडतात. ते असे बाजू. आता हे पडू नये म्हणून पण काय टिपा अगोदरच खिशे काढून घ्यायचे आणि नारळात धुवून घ्यायची करट. मग काय होता हे जो भुसो आहे ना तो त्याका चिटकताना पडणार नाही. तुमका काय असा तुमच्याकडे टिप्स तर तुम्ही सांगा ते. आता याचा खोबरा बघा किती छान पडला. काय करत आहात आज आपण करतोय ओल्या हिरव्या चटणीतले बोंबील. ओले बोंबील पण हिरव्या चटणी मधले.
याचे फायदे भरपूर होता. जेव्हा कोणाचा म्हणजे अशी कोणाक दुखापत झाली असतात टाके असतील जसे आता बाळातले माका असते वेळी केल्या नव्हते माझ्या सिझरिंगचे टाके हा 2 नंबर जाईन केलेले आहेत. हे बोंबील खावा हिरव्या चटणी छान लागतं. आणि म्हणजे टाके परत आता सुटतात. कोणाचा बाळात निकच नाही असा कोणाचा काय झालं असत आणि टाकेचं पडले असेल किंवा दुखापत झाली असत तर हे बोंबील खायचे. बेसिकली सुकं हाडासाठी पाणी सुद्धा चांगले खायचे. असतात. हा. माधवी लिहिते हॅलो परत फॅमिली हॅलो. हिमांशू लिहितोय खूप छान. शीतल लिहिते खूप सुंदर जोडी आहे दोघींनी. थँक्यू सो मच. धन्यवाद धन्यवाद. अपूर्वा लिहिते लवकर करा गजाली नको. लवकर कसं किसणार खोबरं. हा आता रेसिपी एकदम छोटी आहे काय वाटला की होतं की फक्त बोंबील कापूची आणि खोबरा किसूचाचा. त्याच्यामुळे आम्ही गजाली म्हटलं उशीर नको म्हणून आम्ही आपला आणायचं आधीच कातून ठेवलं तर आमच्या माईकनीच प्रॉब्लेम केलेले आहे. बघा एवढा अर्ध्या याचा नारळाचा एवढा खोबरा येईल. आता आपण सगळे बोंबील नको करूया ना 10च्या 10. हे बघा आता या ना एवढा घेतलंय म्हणजे अर्धी वाटी कवड आणि त्याच्यावर जर 2-3 वेळा किसलंय फक्त. आता ह्या आता चमच्यान घ्यायचा खरडवून तर चालता कारण आपण हिरव्या करतलो ना त्यामुळे. हिरव्या म्हणजे हिरव्या बोलतात हिरव्या वाटणातले पण म्हणतात मालवणी भाषेतलो शब्द. तर मी उघडलंय तर मीच दुडून ठेवलेलं आहे अशी पद्धत आहे. जिने उघडल्या तिने दुडायचं आठवणी. रुपाली ते हाय. आता हे बघा खोबरा सध्या नारळ खूप महाग आहेत. हो सध्या काय पूर्वीची बायका याच नारळाचा आवाज येलो की सासू येतली दावत. तुमची इलेली की नाही ती सांगा. माझी तर इलेली नारळ फोडूचा आवाज असलो तरी आय येली दावत. काय गो कशाक फोडतोस गो एवढा खोबरा तुका कशाक लागता गो. हे प्रश्न तुमच्या सोबत इले होते की नाही ते सांगा. हे बघा ही टेक्निक आहे आतमध्ये चमचो घालून. तसं मी बायको चमच्यान करते आणि हे मोठ्या चमच्यानच हे करते. तेवढंच आहे ना बुतूर दातात आपलं केलो तरी 40 रुपयाचा नारळ बघा केवढी स्वा. मस्त. अपूर्वा लिहिते तुमचे भरपूर व्हिडिओ पाहिले आम्ही खूप छान आणि तुमची जोडी पण थँक्यू. आता माझा आवाज येतोय ऐकायला की नाही ते हा सांगा. तुम्ही आवाज सांगा कारण आवाजाच्याच ह्याने आम्हाला भरपूर उशीर झालेला. आता मिक्सरचा भांडा आता मिक्सरचा भांडा इथे काहीतरी होता ते बघा त्याच्यात आवाज येतोय हा आवाज येतोय. हा येतोय. शीतल लिहिते हाय नमस्कार परब डॉटर इन लॉ मी आजकाल मुशीचं कालवण केलंय. ओके मुशीचा आम्ही हे बघा बोंबलाचं करतोय इकडे. बोंबील पण ताजे आणि शिळे ओळखू घेऊ आहे ना. बोंबलांक पण वास खूप असतो. तसं तर मच्छीला वासच असतो. मुशिक नसता नाही वास नाही असतो ना एक वेगळ्या प्रकारचा वास असतो. तो पण आता पटकन त्याचे मोठे मोठे हे करून घे. हा विळीवर कशाला ह्याच्या बसणार नाही जपून. विळी आमची जरा हलते. कोण असेल तर सांगा जरा. अक्काबाईची गेली आहे सध्या धारच गेली आ. झाली किती वर्ष अक्काबाईची व्हिडिओ जाऊन बघा आणि किती वर्ष झाली ती सांगा. हे बघा एक कांदा घेतला आपण मीडियम. सोललंय तसो पण हे असेच तुकडे लागतले. ह्यो जो अर्धो आहे ना तो मी फोडणेक घालतले. त्याचा जाड जाड आता बुडी म्हणजे काय कांदो जाड लसूण जाड आला काय कापले नाही. आणि ही मिरची. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं कढीपत्तो त्यांना काय होता सुगंध छान आहे. सुगंध आणि केस आणि कढीपत्तो काढून टाकूची असता ना तो असं तरी पोटात जाऊ दे. केसांसाठी भरपूर चांगलं. आणि हिरवे आहेत ना सगळं हिरवच. आता ह्या एवढा फिरवून घ्यायचा आणि मग खोबरा घालायचं पाणी न घालता. आता शिळे आणि ताजे मासे कसे ओळखायचे तर बोंबलांचा कलर बघायचा. हा असा ना पिंकिश म्हणजे लालसर असला पाहिजे. कधी कधी हे लोक ना कलर पण लावून देतात त्याच्यामुळे जरा असं बघायचं. तसं बघायला गेलं ना
बोंबील असे पाण्याच असतात बोंबीलमध्ये. असं म्हणतात बोंबील ह्यो मासोना 90% पाणी असतं याच्या शरीरात. त्याच्यामुळे ह्याचं फक्त ह्यो जो कलर असतो ना तोंडाचा तो लालसर होयो. त्याच्यावरूनच तुम्ही ओळखू शकता. नाहीतर बाकी हे मासे नरमच असतात. बाकीचे मासे कसे नरम असले की समजायचे कलर असं दिसतं ऑफ व्हाईट असतात. हा बघा हा जरा पिंकिश असो कलर आहे ह्याचो. आणि ह्याचा एवढंच वास नाही ना म्हणजे बोलतात ना. हा आम्ही मुशी नाही खात चांगली लागते का. आता मुशी चांगली लागते का ह्याचं उत्तर आहे आता ते तुमच्या खाण्यावर आहे. तसं म्हणतात मुशीमध्ये मर्क्युरी जास्त प्रमाणात असतं. मर्क्युरी म्हणजे पारा. त्याच्यामुळे काय काय जण मुशी खाणं अवॉइड करतात. पण मुशी सुद्धा कमरेला चांगली असते ताई. मुशी हाडांसाठी चांगली असते. बेसिकली ना मी एक व्हिडिओ बघितलेला आता सांगते. मी ऍक्च्युली ना व्हेज आणि नॉनव्हेज म्हणा किंवा काही खायचं असेल ना तर एक मी व्हिडिओ बघितलेला की हाडांसाठी सगळ्यात चांगले, डोळ्यांसाठी किंवा आपल्या शरीरासाठी सगळ्यात चांगले मासे कोणते. तर त्याच्यामध्ये बॉम्बे डक म्हणजे बोंबील हे सगळ्यात एक नंबरच्या लेवलवर. म्हणजे ह्याच्यामध्ये ओमेगा 3 असतं जे आपल्या डोळ्यांचं आपल्याला जो वयोमानानुसार आपले डोळे कमी होतात ना, दृष्टी कमी होते. त्याला मॅक्युलर म्हणून एक आजार म्हणतात. त्याच्यामध्ये दृष्टी कमी होते. तर ती जर तुम्हाला समस्या टाळायची असेल ना तर ह्याच्यामध्ये ओमेगा 3 असतात. म्हणून ज्यांना डोळ्यांचा त्रास असेल ना त्यांनी बोंबील औषधासारखं खावं. पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की सुके बोंबील खा. कारण सुक्या बोंबीलमध्ये ओमेगा 3 जास्त प्रमाणात असतं अशा ओल्या बोंबीलच्या प्रमाणात. आणि हाडांसाठी पण सगळ्यात बेस्ट नंबर 1 मासा जर कुठला असेल आपल्या शरीराच्या दृष्टीने तर तो बोंबील. सुके बोंबील टाके भरतात तेव्हा पण चांगले. म्हणून सुकी चटणी आम्ही टाकलं असं. पण तुमका जर मुशी खावची असेल तर मुशी खावा. मुशी पण चांगली आहे. पण त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं ना मर्क्युरी म्हणजे पाऱ्याचं प्रमाण शरीरात चांगला नसतं. त्याच्यामुळे कधीतरी वरनं तुम्ही खाऊ शकता. असं काय नाही की नाही खाऊ शकत. कुठलीही जी मच्छी असतं ती कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात खाऊ नये. काही प्रोटीन्स हे ते जे काही शरीराला जेवढं पाहिजे तेवढं. जसं बांगडो त्याच्यामध्ये सुद्धा मर्क्युरी जास्त प्रमाणात असतात. तो बांगडो सुद्धा पचणाऱ्यांका पचता, नाही पचणाऱ्यांका नाही पचला. आता याच्यात पाणी घालून घेतलंय आणि मी ह्या बघा ह्या असा दरदरीत वाटलंय आधी पाणी न घालता. आता ह्याच्यात खोबरा घालतलंय आणि हळद. राशी लिहिते अरे माझा मेसेज वाचा मी न्यू आहे या चॅनल. अरे वा वा धन्यवाद ताई आणि तुमचं स्वागत आहे परब किचन मध्ये. राशीचा काय मेसेज होता ते मला काय माहिती नाही. परत एकदा करा तरी पण मी स्वागत करते. काय करतो मी वाचलेलं सांगितलं ना हिरव्या चटणीतले ओले बोंबील जे लागतात खूप छान. आता वहिनी तिथे वाटेपर्यंत मी या बोंबलांना साफ करून घेते. त्याच्यात पाणी घेतलंय घालून आणि मी पण ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हळद. आता मी हे वाटते गंधासारखं वाटायचंय. आता त्याच्यातच मी त्याच्यामध्ये मी साफ करून घेते. परत त्याला उघडूया बघा. आणि त्याच्यानंतर आता हे बघा बोंबील साफ करायला काय जास्त वेळ नाही लागणार आणि जास्त खावला नसतं. हे बघा असं ह्याच्यातलं पोटातलं हे जो भाग असता ना हे फक्त काढून टाकूया. आता आपण हिरवी चटणीतले करतो ना. नाहीतर जर आपण फ्राय करूचे असतात ना जसं मी सांगितलं ना 90% बोंबीलमध्ये पाणी असतं. हे बघा साईडचे हे पर सुद्धा काढून टाकूया. असे काय हे केलं की तर आता बोंबील आपण असे मध्ये 3 तुकडे करूया ना. कारण चटणीसाठी 3 तुकडे लागतात. म्हणून हे बघा असे. आणि का आता धुवूया. तसं मी व्यवस्थित असे सगळे मासे साफ करून घेते आपले बोंबील. जर तुम्ही फ्राय करत असाल ना किंवा ह्याचं स्टफ बोंबील करतात ना तेव्हा काय करू तेव्हा सुद्धा असं पुढं पोटाकडचा जो काळो भाग असतो ना एका काळी पिशवी म्हणतात. ही बघा ही पिशवी चांगली नसतात. हे सगळं त्याचं पोटा म्हणजे जे बघा ना आहेतच. हे बघा कोळंबी आहे ही बघा पोटामध्ये त्याने खाल्लं. तसं एक व्हिडिओ एक हे पण आहे की आता मी बोलू की नको तो विषय. नाही बारीक जीव खातात पोट भरतात. नाही तसं नाही. आणि आता चला आता आपण ह्याचे 3 तुकडे करूया. हे बघा ह्याच्या आतमध्ये मी तुम्हाला दाखवले. आता ह्याचे किती पाहिजे आपल्याला बोंबील चटणीसाठी. आता 2 तास झाले. आता तिसऱ्या आणि उरलेले आपण मस्तपैकी तळून घेऊया. हे आता आपण ह्याच्यासाठी हिरव्या बोंबिलातली चटणी करतोय ना त्याच्यासाठी बोंबीलची चटणी ही खरंच खूप छान लागते. मी काय कधी खाल्ली नव्हती पण पहिल्यांदा इथे खाल्ली. हे 3 झाले. आता आपले 4थो ही काळी पिशवी ह्यातलं हे पोट साफ करून घेऊया. बाकी एका 2-3 वेळा आपल्याला धुवचा पण लागतो.
त्याच्यामध्ये शिजवताना सुद्धा याची काळजी घेऊया. ती आता तुम्हाला शिजवता तुमका व्हिडिओमध्ये सांगतले. हे बघा आता एवढे आपण बोंबीलचे हे रश्श्यामध्ये टाकणार आहात, हिरव्या चटणीचा जो रस्सा आहे ना त्याच्यात. आणि हे उरलेले जे आता फ्रायसाठी तुमका करूचे आहात ना, तर तुम्ही अख्खू बोंबील पण खाऊची जी मजा असते ना ती खरंच खूप छान लागतात बोंबील. पण काय होतं माहिती आहे, बहुतेक जणांचे बोंबील जेव्हा फ्राय करून जातात ना तेव्हा ह्याच्यात पाणी असल्यामुळे ना ते बोंबील असे कुरकुरीत होत नाही किंवा म्हणतात ना तुटतं. त्याच्यासाठी काय ट्रिक आहे ती आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवतो. जर वेळ मिळाला तर मी तुम्हाला नक्की दाखवते. आता जसं लाईव्हला थोडं उशीर झाला, मग मधून याची चीर द्यायची. काय काय जण सुर्यन देतात, आता माझ्याकडे विळी आहे म्हणून विळीन मी असा मधून चिरून घेते फ्राय करताना. म्हणजे काटो कापायचो मग ते उघडलं जातं. हा असं हे बघा काटो कापते वेळी आवाज येता. हा मधलं जो भाग असतो ना तो असो काटो कापलो की मध्ये तो बोंबील उघडलं जातं. बरोबर. जास्त पण टाका चीर दिली ना तर ही सरच दोन तुकडे होते. काटोच कापायचं फक्त. हा हे बघा असं. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही स्टफ बोंबील म्हणतात ना ह्याच्यात जा स्टफ करूचा मटेरियल असा ता भरू आहे आणि असा फोल्ड करून एका असं पोटली भरून करतात. पण आता आपण ते करणार नाही आहोत. हा बघूया. फक्त आज फ्राय करतो म्हणून हे म्हणजे असे केले ना की याच्यावर दाब ठेवला ना की ह्याच्यातले जे पाणी असतं ना बोंबील ते निघून जातं. आता वहिनी दाखवतले. चला आता हे तुमका धुवचे लागतले ना, हे घ्या वेगळ्या डिश मध्ये घ्या. मी तोपर्यंत बाकीचे बोंबील साफ करते. ते जरा बेसिंग मधनं धुवून काढा. हे बघा मच्छी खाप चांगली लागतात पण त्याच्यासाठी असे साफ पण करून घ्यायचे लागतात. आता आपण 2-3 पाण्यातूनच साफ करून घेणार ना. होय होय. आणि नरम असतात ना ते आणि बुळबुळीत सुद्धा हातात ना असेच पटकन झटाकतात. बोंबला तर लगेच टाकतात. तो पकडणारे कसे पकडतात देवाक माहिती. ते जाळ्यात पकडतात ना. हा पण नंतर जाळ्यात ना काढून ते मर. बोला. आता हे बघा हे पर काढलंच नाही. एकाचं रवलं वाटतं. मी मगाशी खालचे नाही काढलं. खालचे द्या इथे काढलंय मी आता कोचून. ते पोळी तशीच कोचून देता. हा हाताने असे पटकन निघतात ते. फक्त ती कोयत्यांमध्ये भाग करून देता. विचार तरी काय करतलस मग ती कोयत्यांमध्ये काटो कापून देता. इकडे इकडे इकडे. आता हे का काही लावून बिवून काही ठेवायचं नाही. थोडासा फक्त मीठ लावायचं चवीत. घेतलंय निथळून. हे बघा स्वच्छ धुवून घेतलंय मी. आता माशात हळद घालूची असता. कित्या घालूची असता तुम्ही सांगा. खाली सगळं तुम्ही सांगा. थोडासाच मीठ लावतंय कारण ते काही चव येऊ होई म्हणून. तशी नाही लावलास आणि घाई गडबडा पण तेच कधी सोडूचे ते तुमका बघूचे खरं तर. कारण नाही तर काय होतला बोंबील गमतलोच नाही चटणीमध्ये. हा बोंबल्याचा वास. आता वास येण्यासाठी काय आता तुमच्या हातीक जर येत असत तर तुम्ही कोकमा किंवा लिंबू चोळा. मग तो एक सुगंध येता. मच्छीचो सुगंध येत असत तर मच्छीचा सुगंध म्हणत नाही मच्छीक वासच म्हणतात. तो वास निघून जातो. म्हणजे तुम्ही हे करा. आणि लिंबू पण एका लावला ना तर वास निघून जातो. तसं आपण कोकम टाकतो ना सारात त्याच्यामुळे ह्याचा वास जो असतो ना बोंबील जो कोकम किंवा लिंबून वास मारलो जाता म्हणजे निघून जाता. त्याच्यामुळे तुम्ही काळजी नका करू एका वास येतात. तसे शिळ्या मच्छीत जो वास येता ना ते वास घेऊनच तुम्ही कधी शिळी मच्छी घेऊ नका. दुसऱ्या दिवशी घरात राहायचं नाही. कचरेवाला नाही. आता माझ्या ही अकरा ना आवर्जून खाली जायचं लागतं कचऱ्याच्या डब्याकडे आणि जाऊन ही मच्छी टाकूची लागतली. नाहीतर मी या घरात राहायचंही नाही रात्रभर. चला आता मी विळे आणि या धुवून घेते. आता तुमका दाखवची गरज नाही. आता काय राहुला फक्त आपल्या फोडणीत घालूचे हळद. ही आपली चटणी चांगली वाटून झालेली आहे बघा. सुरी खाया गो वाईच कांदो हे करूचो होतो मग असे ओबड जोबड चिरून घेतलं. आम्हाला इथं ठीक आहे. आता
कढई तापान दे. बारकोसो घेतलेला कांदो त्यातलो वाटूक घातलं आपण जसा गोड्या डाळीचा वाटप वाटव ना तसं वाटून घातलंय. आणि हो तो अर्धो तुकडो ठेवलेला आहे त्यातलो अर्ध्यातलो अर्धो म्हणा तो मी आता चिरून घेते. तिथे ह्यो पण फोडणीत आपण वापरून टाकूया. आणि हे कढीपत्त्याची पानं. आता कढई आपली तापली हा. वाफ नाही लागत आता अशी जाडा तापाने तापली आता तापली घाई केली आणि फोडणी बसली नाही तर तापली. आता या पळी भरते. ही कशी म्हणतात ना पेशंट लोकांका जर चटणी द्यायची असतात तर तेलाचं प्रमाण सुद्धा ही का कमीच लागता. एकदम कमी लागता. आता हे बघा माझे किती रवले बोंबील 1 2 3 4 5 6 बोंबील रवले ते मी हे बघा हे म्हणतात ना फ्रेश माशाची ही निशाणी असतात. जेव्हा आपण धुतो ना तेव्हा त्याला एक चकाकी येते बघा. ह्या बोंबलाने एक स्वतःची चकाकी आलेली असते. शाईन मारतं. जसं आपण आता ही स्टाईल मी घासताय ना त्याच्यानंतर ही स्टाईल जरा शाईन मारून टाकते. आता हे चंदेरी एक चकाकी हा. येतात जसे पापलेटाक येता बघा. एक पापलेटाक पापलेट चंदेरी दिसली की आता मी थोडे कमेंट घेते हा. यातील पाणी नको का काढायला. नको. चटणीसाठी नाही काढावं लागत. आपण जेव्हा आता बोंबलाची चटणी करतोय पण आपण जेव्हा हे कुरकुरीत फ्राय करायची गोष्ट येते ना तेव्हा ह्या बोंबलातलं पाणी काढावं लागतं. तेच आता मी तुमका दाखवते. आजची रेसिपी म्हटलं आता दाखवते कसे ते. त्याच्यानंतर पहिले काय काय करायचे. आता आपला तेल तापला पाट्याखाली चिरडायचे. कढीपत्ता आणि हा फोडणीत घातलाय. कांदो टाक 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 टाक. कढीपत्त्यात पाणी होता. आता ह्याच्यात घालूया आपण जी हिरवी चटणी वाटून घेतलं वाटण ता. भरपूर सारी कोथिंबीर घालायची. हिरवी चटणी म्हणजे हिरवीच गमक होईल. हिरव्याचा अर्थच काय हिरवो राशी लिहिते आणि माझं मॅसेज अरे हा ते झालं. मीना लिहिते सुके बोंबील साल खूप छान लागतात. हा सुक्या बोंबलाचं साल खूप असा छान असा का लागतं. सुद्धा असा जाऊन बघा. आता मी ह्याच्यात मीठ घातलंय आणि आता येतो हे लिंबू म्हणजे त्या लिंबूमुळे ह्याच्यात जो वास असताना तो मारला जातो. आणि हळद असं लावून ठेवलं आणि त्याच्यावर अजून एक गोष्ट ठेवली त्याच्यामुळे कुरकुरीत होतंय. यातील पाणी नको का काढायला. हा हे बघा हळद इथे आहे पण ही जरा कमी आहे थोडी तर जास्त. मी त्याला वापरलंय ती तरी नाही पुरतली जास्त पण हळद नको कारण हळद थोडीशीच बाई. आणि चव वास जाण्यासाठी आणि चव तुमका दाखवतो त्याच्यासाठी तुमका सांगले ना मग अशी फोटो झाली आहे त्याच्यामुळे चव पण भारी येतात आंबट अशी आणि वास तो त्याच्यातून निघूनच जातात. लिनेश लिहितोय नमस्ते ताई तुम्ही कुठे राहता. आम्ही विरारला राहतो. कोकणात कुठे तर आम्ही कणकवलीला राहतो. प्रणाली लिहिते हाय ताई खूप छान रेसिपी थँक्यू. अपूर्वा लिहिते हाय ताई. स्मिता कुलकर्णी लिहिते छान. कांदा भाजूक नको काय नको. कांदो अर्धो आपण फोडणीत घातला आणि अर्धो आता भाजायचा. हा आता भाजायचो. फोडणीत घातलं तो वायस परतलो गुलाबी झालो. आता त्याच्यावर हळद टाकलं. वहिनी तुमच्या छान दिसताय पण तुम्ही ज्या वेळेस का दिसता म्हणजे मला कळलं नाही. वहिनी तुमच्या छान दिसतात पण तुम्ही ज्या वेळेस का दिसता वेगळे असणार वेगळे का दिसताय पाहिजे आता वहिनी. तुम्हालाच असेल काय माहिती आता. असं साडी का घेते आज मी वेगळे दिसते म्हणजे मलाच बोलत असते कारण मी थोडी हेअरस्टाईल चेंज केली आहे. थोडासा लुक माझा बोर झालेली केस वाढून आणि प्रेग्नन्सी नंतर स्वतःकडे वेळ देऊ अजिबात वेळ नव्हतो. तर आज मी हा वेळ काढलाय आणि तो वेळ सुद्धा असं काढलाय दुपारी 12 वाजताच्या नंतर. आणि नंतर हे बघा आता लिंबू पिळूया म्हणजे ह्याचा जो हिवसानीचा वास म्हणजे मच्छी हिंसान म्हणतात त्याचा जो वास असतो तो निघून जाता. हळद मीठ
आणि लिंबू नाही लिंबू वापरला तर कोकमा पण चालतं. आगूळ आगूळ कोकमा जा असत का तुमच्याकडे हिरसाण घालू, चिंच मात्र घालू नको. नाही, चिंचेचं आणि लिंबू आणि ह्याच्यामध्ये फरक असतं. चिंचेचा आंबटपणा तो वेगळो, लिंबूचा आंबटपणा वेगळं आणि कोकमाचा आगूळचा आंबटपणा वेगळं आणि कोकमाचं सुद्धा वेगळं. म्हणजे ह्या चारही गोष्टींचं बद्दल ना वेगवेगळी चव असतात. त्याच्यामुळे तुमचा जी चव आवडतं त्यानुसार करा. मी तसं ना खरं सांगू आगूळ लावते. आता माझ्याकडे आगूळ पण हा, तो सुद्धा मी ह्याच्यात वाईस घालते. थोडीशी चिटिंग करते मी. लिंबू माझ्या नवऱ्यासाठी आणि आगूळ माझ्यासाठी, कारण त्यांना लिंबू लावलेला आवडतं आणि माका आगूळ लावलेला, म्हणून मी हे दोन्ही मिक्स करून दाखवते तुमचा आगूळ म्हणजे काय असतं ते. ज्यांना म्हणजे माहिती नसत त्यांच्यासाठी. माहिती नसत आणि नसतील कोकमा तर लिंबू वापरा आणि नसतील लिंबू तर कोकमा वापरा. मालवणी माणसाने कोकम नाही असं होत काय? नाही, पण आजकाल काय होतं, यंदा काय झालं, पाऊस मे महिन्यापासून सुरू झालं त्यामुळे कोकमा सुकू कोणाक गावली नाही. यंदा कोकमा महाग गावतली. जी तुमका 400 नि 350 होती ना ती आता 500च्या घरात जातली. बघा हे का म्हणतात आगूळ. आता गुळ तुम्ही म्हणतात एवढं 1 लिटर काय सगळं तर बुचान नाही तर चमच्यान घालतला. बघा आता बुचान घालतात. 1 बूच बस होय, कारण जास्त पण आंबट नको, त्याच्यामुळे 1 बूच. आणि हय सुद्धा आपण आता ही चांगली परतून घेतलंय बघा चटणी. बोलता बोलता आता तोपर्यंत पूर्ण सुकली. आता या दोन्ही गोष्टींमध्ये मॅरिनेशनचं वेगवेगळं हे आहे. आता मॅरिनेशन वहिनीने कशाचं केलं तर हळद आणि मीठ, म्हणजे ज्याला आपण चटणीत घालतो ना किंवा सारात घालतो त्या बोंबलांसाठी फक्त हळद आणि मीठ लावून ठेवलेली. आता जर चटणीचा भांडा, हे जे चटणीसाठी हिरव्या चटणीतले बोंबील आहे ना त्यांना मॅरिनेट कसं केलं, हळद आणि मीठ लावून. आणि जे आपण फ्रायसाठी करतोय त्याला मॅरिनेट कसं केलं वहिनी सांगा? फ्राय करतोय त्याला मीठ, कोकम, लिंबू, चोरून मारून लिंबू, चोरून मारून आगोळ, अजून याच्यात एक गोष्ट रवली, मीठ टाकले आणि हळद टाकले, मसालो रवलो. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टींचं मॅरिनेशनचा प्रोसेस वेगळा असा. ह्याच्यात तुम्ही लिंबू किंवा आंबट नको, कारण ते आपण ह्याच्यात टाकतो ना मग चव नाही यायची. त्याच्यामुळे ह्याच्यात नको, ह्याच्यात करा. जे मच्छीचं आपण भाजतो ना फ्राय मच्छी त्याच्यासाठी, आणि ह्याच्यात नको. आता या बघा पूर्ण सुकली चटणी चांगली भाजून घेतली, कारण तुमची 2 दिवस ही चटणी प्रवासात नेलास तरी रवाक वई, म्हणून इतपत चांगली भाजा की ती पूर्ण सुकाक वई. आता जा मिक्सरचा धुतलेला भांडा तर आम्ही पाणी घालते. आता तुमका किती पातळ किती जाड चटणी वई ती तुमच्यावर. भातासोबत खावा, भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा, किंवा प्रवासात नेतास तर थोडीशी सुकी करा, मग ती भाकरीसोबत आणि आपल्या चपातीसोबत छान लागतात. 2 दिवस तरी ही चटणी मस्त राहता. फक्त कांदो व्यवस्थित भाजा, नाही तर कांदो वगळला तरी चालत. कांदो वगळला तरी चालेल, कारण कांद्यामुळे सरस खराब व्हायचं, म्हणजे भाजला नाही गेला तर. वाटपात पण तसंच होता ना, वाटपात जर कांदो भाजलो नाही गेला तर वाटप खराब होता. आता चटणी म्हटल्यावर काय पातळ एकदम सार नाही करूचा, आपल्या करूच्या थैच्यात चटणी. मग तेवढाच पाणी घाला, जेवढे तुमचे बोंबील तेवढाच अंदाज. आता मी एकच वडा घेतलेला आहे खोबऱ्याचा. कांदा भाजका नको का, तर त्याचं उत्तर आहे अपूर्वाला नको भाजका नको. वहिनीने तो आता जसं दाखवला तसा. आणि आता हे बघा मी मसाला लावून घेतला, आणि मी थोडासा गरम मसाला पण लावते. मालवणी मसाला आणि आपला मच्छी फ्राय मसाला आणि गरम मसाला हे बघा. त्याच्यामुळे मला अशी चव खूप आवडता, म्हणून मी असं मॅरिनेट करून ठेवते. आणि ह्याच्यावर आता मी दाब दिलेलं आहे. माझ्याकडे ना माझ्या लेकांना दगड घेऊन येलो, गावा केलेलं तेव्हा खरोखरचं दगड, तर तो वजनदार दगडा तो मी ह्याच्यात ठेवतलाय. तरी ह्याच्यातलं पाणी बघा, भरपूर सारा पाणी ह्याच्यातला निघाला. म्हणजे माशामध्ये किती तू रस वतलं, लिंबूचं, परत आगुळ वतलं, ते सगळं चांगलं दही सगळं पाणीच पाणी झाला. अजून घेतलं बघा, बघ दाबून दाबून असतं. अगदी तुमचा दाब नाही देऊच होता, असं आडव्या ताट ठेवायचं असतं. पण आता ह्या लागू वया नाही का, म्हणून त्यात गुतूर रवान दे. मीठ मसाला लागावा ना. आता हे बघा आम्ही चांगला ढवळून घेतलंय. आता हे का कड येऊ खोया, इतपत पातळ बस ना, इतपत, कारण बोंबील सोडल्यावर ते आणखीन पातळ होतली, आणि चटणी इतपत पातळ पुरे. आता ह्याच्यात घालून घेऊया मीठ चवीपुरता. सगळीकडे असं पसरला म्हणजे समजायचं आपल्या पूर्ण चटणीत मीठ या लागला, जास्तीचा नाही. आता
वहिनी तुमचा जीन्स पॅन्ट घालता का? सारिका लिहिते. अपूर्वा लिहिते चेन चांगला आहे. थँक्यू सो मच. माझ्यासाठीच कमेंट. सारिका लिहिते वहिनी तुम्ही जीन्स पॅन्ट घालता का? तुम्ही उत्तर द्या मग मी उत्तर लिहिते. मी फक्त खाली गावचा असतात ना तुमचा रिसॉर्ट तरच घालते. आणि मी घालते असं काही नाही, खाली गावचा असत किंवा काही नाही, पण आता घालते. आमका अशी बंदी अशी नाही, तुमका जर आवडत तर फक्त अंग टाका. सारिका लिहिते तुमचे कानातले झुमके छान आहेत, सोन्याचे कम नाही, सोन्याचे कम नाही, सोन्याचे कम नाही. नाही त्याला जमलीच नाही. असंच आहे ना, सोने से कम नहीं, यानी ये सोना नहीं, ये सोने से कम नहीं, ये सोने से और खोने से कम नहीं. आता कोकमा या कानातल्यांका सगळ्यांनी दिलेली आहे चांगली उपमा. मी आता परत परत जाऊन बघते ना तर गावनच नाही माका, सगळ्यांनी पळवल्यानी वाटतं. अपूर्वा इथे चांगली उपमा 700 रुपयाच्या पुढे आहेत. हो, ज्यांना चांगला आगू आता या वर्षी चांगले काय कोकमा गेली पुढे, एकदम गेली पुढे. ही सुकी होती बघा, ओलसर नाही का, 5 कोट आगुळ, 4 कोट आगुळ. असतं म्हणजे जास्त आगुळ लावलेलं असतं ना, कारण आगुळ थोडा महाग असतो आणि तो टिकताना पण खूप घट्ट आगळ लावतात, त्याच्यामुळे त्याची किंमत खूप महाग आहे. ह्या वेळेला पावसामुळे तो चिखल झाला, लोकांना कोकमा पण बनवता आली नाही. आली पाऊस मे महिन्यातच येलो, ज्या महिन्यात आपण सुकणवतो. आता ह्या बघा, ही रटामटा उडवूक लागतली, तशी ढवळता ढवळता काय करू बया, आपले हे बोंबील ते सोडू गोयात. आणि हे चांगली हयच काय तर तुम्ही चेक करा. आता ह्यो लाचो चमचो याच्यात घातलेलो शेवटचो. अपूर्वा लिहिते पाणी माशाचो घालूस आधी काढून हळू ना. हे बघा, आता ही बघा बोंबील असे सोडून घेतोय मी. कड इल्यावर सोडूया. पूर्ण चटणी कड आणि चटणी चांगली तेलात फ्राय करा आणि मग बोंबील सोडून घ्यावा. हे काय शिजूक जास्त वेळ लागायची नाही. हार्डली किती गो सरोज, 2-3 मिनिटांना. तर जास्त शिजवलं तर तुमका मगाशीच सांगले त्याचं दही कालो होतो. एकाने कसं मी रेसिपी पण बघलंय. बोंबीलचा काय भुर्जी, मी म्हटलं बोंबीलची भुर्जी, पण ना मी खरं सांगू रेसिपी पण मला ना ते जेव्हा ते बोंबील असे विरघळले ना तेव्हा पर्सनली माका आवडलं नाही, म्हणून कदाचित मला ते आवडलं नाही, पण होत असेल चांगलं. असा करू हात चमच्याने नाही ढवळायची, अशी अशी चटणी त्याका बुतूर वर खाली अशी अशी करून घ्यायची. शेफ करतात ना अशी अशी गोळ, जेव्हा तव्यात थोडासा तेल टाकतात आणि असं तो फिरवतो. थोडासा उचललाय आणि गॅस एकदम बंद. कशी कड उडता. आता ठेवूया थोडा अर्धा झाकण ठेवायचा, थोडा अर्धा. या बघा असा, म्हणजे काय चटणी उडतली पण नाही आणि ती वाफ्यावर आपले बोंबील ते शिजतले. फक्त 2 मिनिटात पक्का पटकन झाली की नाही. भले आम्ही येऊ उशीर केलं पण रेसिपी पटकन झाली, तेवढी बडबड पण केलं. सारिका लिहिते किती तोळ्याचे आहेत. अहो हे खोटे कानातल्यावर झुमके पहिले माझ्या लग्नात होते. माझा जो लग्नातला फोटो माका आवडतात आणि मला सगळ्यांनी सांगितले चेहऱ्याक सूट होतं, पण मी झुमके देऊन टाकले, पुढे वरची ठेवलेले. मग हारावरचे कानातले केल्या गोवान. मग आता म्हटलं माका झुमके तर आवडतात, तर मी घेतलंय, तर हे आवडले. आणि हे माका आता ट्रेन मध्ये गेले तरी विचारतात छान आहे का झुमके, ताई कुठून घेतले. आणि सारिका मला लिहिते ब्रेक छान आहे, थँक्यू सो मच. राशी लिहिते प्लीज मला सांगा का तुम्ही जावा की बहिणी की मैत्रिणी. आता आम्ही दोघी जावा आहोत, सख्या, या मोठ्या मी छोटी असं आहे, आणि एक मधली आहे, म्हणजे आम्ही तिघी जावा. पण आम्ही रेसिपी दाखवतो परत किचन त्या दोघी. तर आता तुमका बघूची आहात का बोंबील पाणी न काढता कुरकुरीत कसे करतात फ्राय. तर आता पुढे कंटिन्यू करूया, नाही तर आता ही रेसिपी होती. काय करूया आता तुम्ही सांगा. तुम्ही सांगा खाली कमेंट करू जर तुमका बघूचे आहात की बाबा पाणी न काढता. कारण आपण समोर दाखवलंय की आम्ही त्यातलं पाणी काढलेलं नाही, कुठलाही दाब दिला नाही. तसं मी विचार करत होते दगड ठेवून दाब देऊन करू, पण नंतर म्हटलं जर कोणाकडे दगड नसत, काय नसत, वजन नसत, तर पहिली बायका बालडी ठेवायची, पाटो ठेवायचे. आता एवढा मी एका सुचवणार होते, दगडापेक्षा तुझं खलबतो भारी आहे, तू सगळ्या बोंबलावर जायत. खलबत सुद्धा मोठो तो सुद्धा ठेवतो. पण आता का न ठेवता करायचे आहेत ना, तर ही आयडिया जी सर्वच सांगताला जे आता तुमका मी सांगितलं ना. कमेंट काय आहे, ताई कानातले किती प्राइस आहे. अरे किती कानातलं, फक्त एकावर 2 शून्य.
एकावर 2 आणि चित्र धन्यवाद हा. 100 तुम्हाला माझे कानातले आवडले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मिळाले ना तर नक्की मी तुम्हाला सांगेन मिळतायत आता घ्या म्हणून. आणि मी त्या कानातले वालीला पण सांगणार असले बाय भरपूर जणांना आवडतं. लिंक देऊया मग खाली. हा. ज्यांना ऑनलाईन हे कानातले मागवचे असेल तरी या लिंकवर हा. क्लिक करा आणि परब किचनचा 10 रुपयाचा फक्त 100 रुपये. 10 रुपयाचा कोड युज करा म्हणजे 90 रुपयात मिळतील. असे तुम्ही बल्ब पण घेऊ शकतास पण त्याला लय शून्य लागतं वरती. झालं. अपूर्वा इथे मासे तळायचे त्याचे पाणी मसाला लावायचा आधी काढायचे नाही. पाणी मसाला काढायचा नाही ते तसेच ठेवायचे. ते तुमका कसे कुरकुरीत होय आता दाखवतो तुमका. जाऊ नये पण नको खूप मोठं होतं ना. अगोदरच किती मिनिटं झालेली आहे. आता हे काय 2 मिनिट भर कड इलेलो गॅस बघूच्या राश्रील इथे बघूच्या आता बघूच्या आता दाखवूया. हे बघा. हा आता चमचो अजिबात घालायचो नाही काय ते. आपण आता गॅस बंद करून घेऊया. परत एक तर हिचे कान पकडतंय आणि हे घेतंय असे असे हलवून. हे बघा हलवूनच घ्यायचे नाही तर बोंबील हा. तुटतील बघा. ते लवचिक असतात ना पाणी असतं ना त्याच्यामुळे विरघळण्याची खूप भीती असता. आता हे आपले बोंबील झाले गॅस बंद झाले. आता सरोज दाखवतलं माशातलं पाणी. आता कसं माहितीये बघा जसं मी तुमका सांगितलं पहिलाच मी या सगळ्यात जुनो माझा जो तवो वापरतला ना तो तवो घेताय म्हणजे त्या तो कसं चिकटण्याची मागा भीती नाही. आता हे हे खाली ठेवूया ह्याचा. आणि माझ्याकडे 3 शेगड्या आहेत 1 2 3. ह्याचा काय हिशोब असा या सगळ्यात मोठी ही मिडियम आणि ही सगळ्यात छोटी. तर मी बोंबील भाजून ना सगळ्यात कमी म्हणजे एकदम बोलतात ना एकदम छोट्या आचवर बोंबील भाजायचे असतात म्हणून. आता ते लायटर मी बघू गेलेलं आहे. लायटर आणि सुरीचा कलर सेम आहे बघा त्याच्यामुळे मी थोडं वाचकलंय. आणि ना तवो तापेपर्यंत गॅस करू ही मोठी. आता हे रोजच्या वापरातलंच तवो घ्या. काय काय जण आजकाल फ्राईंग पॅन सुद्धा येतात जे ग्रिल पॅन किंवा काय येतात ना स्पेशली मच्छी फ्रायसाठी. पण मी आपलं माझं रोजच्या वापरातलंच घेते. आता ह्याच्यासाठी रवो लागतो आणि थोडा तांदळाचं पीठ आणि मसाला तर आपण घेतलो तरी पण त्या मिक्स करू लागतात. तर मी त्या घेते तोपर्यंत वहिनी तुम्ही जरा बघा मी येईल माल मटेरियल घेऊन. आपले बोंबील झालेले आहेत. पसारो आता मी सगळं आता काढून घेते. पहिलं बोंबील बघा मी असे ठेवलंय पाणी काढू. मग अशी त्या लागायचा तर लागला हे असे ठेवलंय. असे ठेवायचे लावून. हे आता सगळं पाणी खाली नितळत जातात. आता हे आपण आपली बोंबीलची चटणी हिरव्या बोंबिलांची ओल्या बोंबीलची हिरवी चटणी नाव असा नाव टॅगलाईन असा. आता आपला बाऊल काय गेला काळा सर्विंगचा. पुढे पुढे गाणं म्हणू आता बोमलाचा याकच गाणं माका आठवत आता काशीचा. कायचा तर तुम्ही सांगा आता मग मी बोलतोय. काशीचा वरनं गाणं आता सुके सुके बोंबील. आणि पण आपण सुके नाही करत ओले बोंबील करतो. आता मसाल्याचा डब्बा कुठे गेला ठेवला वाटतं. आता ह्यो हळूच बघू गयो खय पडले तो ह्यो बघा गमता खय आतो. ह्यो बघा बोंबील विरघळलो ना. लाईक करून सांगा डबल टॅप करून नाही विरघळलो म्हणून. आणि खाली कमेंट मध्ये पण करा लाईक मध्ये. हे बघा ह्यो पण नाही विरघळलो. अलगात करायचा लहान बाळात करतात ना तसा. मधली पेटवलं ना गो. हो मधली सगळ्यात बारीक केलंय मी. हे बघा हा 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 सुगंध तर भारी येईल. आणि कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला ता सुद्धा लिहा लागतं छान. आता आपलं बारीक केलं झालं. हे सगळे जे आहेत ना हे बोंबीलत. हे बघा हे बोंबीलत. हे बघा सरोज म्हणता मी एकदाच खाल्लं हय येऊन. बरोबर आम्ही एकदाच केलेलं ही. पण ही ना रेसिपी एकदा केलास ना तर परत परत करून खावीशी वाटतली. हा द व्हॉइस ऑफ सोलने लिहिलं काशी ग काशी तुझी सवय. बरोबर ओळखला. एव्हरग्रीन सॉन्ग दादा बोलते बरोबर. सुके सुके बोंबील आणले काय ग तुम्ही केले. मला वाटलं झुमक्यात खेळत आहे मी भिंतीला ठोकलं.
ते गाणं लागलं इमॅजिनेशन दादा कोणते आणि ते गाणं बोलतात ना, त्यांची जी ऍक्टिंग होते आणि त्यांचं जे म्हणतात ना फेशियल एक्सप्रेशन आणि जे काही होतं ना अशी ते- बोंब मारूची आहे हा. आणि नाडो पेरूची. हा, ती फ्रेश होतं हा. पण कोण कॉपी पण नाही करू शकत ना. ते म्हणतात ना माणसामध्ये जी कला असते ना ती खरंच असते. एखाद्याच्या हातामध्ये किंवा एखाद्याला कला मिळालेली असते ना, कोण चोरी नाही करू शकत, कॉपी पण नाही मारू शकत, किती पण प्रयत्न केलं तरी. आता आपण बोंबील फ्रायकडे वळूया. आता जवळजवळ एका मॅरिनेट केल्यावर 15-20 मिनिटं झाली. एवढा पाणी येईल तर आता कोकमाचा पण असतात, नाही तर लिंबाचा पण असतात आणि या बोंबलाचा पण असतात, सगळा मिक्स झालेला. आणि त्याच्यानंतर आता आपण परत बुतूर जाता हा, परत बुतूर नाही गेला पाहिजे, असं काहीतरी ठेवूया. नाही तर परत गेला होतं तर ते परत सोकून घेतलंय ना ओढून ओढून. आता हे बघा, हे आपलं रवो बघा, रवो मी जरा जास्त घेतले, तांदूळ त्याच्या अर्धा आणि ह्यो आपलं फिश फ्रायचा मसालो आणि ह्यो गरम मसालो, कारण मला गरम मसाल्याची चव खूप आवडता. आणि ह्या सगळा ना आपण असा मिक्स करून घेऊया. जो कोटिंगसाठी जो मसालो आहे ना तो. आणि सर आपलं तवो तापलो ना त्याच्यामध्ये आपण तेल घालून घ्या. आणि ह्याच्यामध्ये मी याला काय करते माहिती आहे, मीठ सुद्धा घालते वायच, म्हणजे ह्या कवराप मीठ असलेला बरा असता. कारण कधी कधी ह्याला ना मीठ लागणार नाही व्यवस्थित, कारण कधी कुठल्या मच्छीक लागतं, कुठल्या मच्छीक लागणार नाही, म्हणून मी ह्याच्यात सुद्धा मीठ घालून घेते. आता तर वाईट मी घालतंय. हे बघा एवढा मीठ घालून घेते, जास्त पण नको. आणि हे मिक्स करून घेऊया. रेसिपी हा, आता सांगा. आपण करतो आहे, आपण आधी केली हिरव्या बोंबलातली चटणी, म्हणजे ओल्या बोंबलाची हिरवी चटणी. ओल्या बोंबलाची हिरवी चटणी. आणि 10 होते, 10 होते, त्यातले आता बुरलेले म्हणले एवढे चटणीतले नको तर फ्राय करूया, कारण फ्राय बोंबीला पण जास्त डिमांड असतात, कुरकुरीत भजी सारखी आणि पाणी काढूची, त्यासाठी म्हटलं आता होऊनच जाऊ दे. आता ह्या पाणी तुका नकोच, आम्ही ते ह्या करते मी तोडून टाका. तोपर्यंत परत बुतूर जात राहतात गरम तेलामध्ये. आणि माझा गॅस एकदम बारीक आहे. गरम तेल तव्यावर तेल टाकलं आणि आता हे बघा बोंबलाला व्यवस्थित माल मटेरियल आहे ना तो कोट करून घेऊया. माल मटेरियल शब्द खूप भारी आहे. आणि त्याच्यानंतर असे हलगत मध्ये ठेवूया. आणि मग अशी मी चिरताना दाखवलं ना, म्हणून याला मध्ये चिर द्यायचं, म्हणजे यातलं पाणी निघायला म्हणजे मदत होते. आणि असे उभे करून ठेवा. हळद वगैरे लावलात ना तुम्ही, मीठ हळद, की तर पाणी असा नितळत जाता. मग तुम्ही दाब नाही दिलास पण ते थोडा वेळ जास्त ठेवा, आता 15-20 मिनिटं तरी ठेवात. असे उभे करून ठेवलास ना का आपसुक्याचा पाणी निघता. ही आजची टिप. ती बघा, आता त्यांनी पाणी जरी निथळलं तरी ते बघा थोडा तसा निघत जात त्याला. आणि आता एका टायमाला बघा मी किती. आणि तरी पण तुमचं जर पाणी जास्त जर ठेवला तर तुमचं तेल जास्त बोंबेल, तेल जास्त घेता आणि मग तेलकट होतं ते. आणि असं रव वगैरे लावले तर कुरकुरीत भजी सारखे काय होते. आजची आपली रेसिपी ओल्या चटणीतले, ओल्या नारळाच्या चटणीतले ओले बोंबील, हिरवे बोंबील, ओले बोंबलाची हिरवी मालवणीत म्हणतात हिरवो मसालो, कच्चो मसालो, हिरव्या सार सुद्धा म्हणू शकतात. हिरव्या बोंबलाचा सार, कालवण, थपथपीत खायच्या थय. आणि हे आता बोंबील आपले कुरकुरीत बोंबील. आता एका आडवो कर. आता याला आडवं झोपायचं नाही. बघा हे जे कोटिंग असतं ना, ह्या काय जण म्हणतात निघतात, पण नाही निघणार. तुम्ही जर व्यवस्थित असे म्हणतात ना का व्यवस्थित ओला केलात ना, ह्या मासे जर ओले असतील ना व्यवस्थित, त्या का आगुळ बिगुळ लाव आणि ह्या कोटिंग असा व्यवस्थित म्हणजे बोलतात ना सुक्के दिसेपर्यंत. आहे बघा, आता ह्याच्यात कुठेही कोटिंग असं निघायचं नाही. असं 2-3दा असं 4-5 वेळा तुम्ही असं फिरवून घेऊया, सुको करून घ्यायचो. आणि नंतर मग ह्या का असं करूया. आणि आता ह्याच्यात वाईज अर्धी पळी, तसे मासे फ्राय म्हटले ना वाईज तेल जास्तच लागतं. असा साईडने चारही बाजून ह्याला असा तेल सोडून घेऊया. आता हे बघा, हे सगळ्यात स्लो गॅसवर. आता बोंबीलला बारीक गॅसवर किंवा मच्छी फ्राय ना बारीक गॅसवरच. वेळ जरा जास्त लागता, पण जो कुरकुरीतपणा येता आणि जी चव येतात ती एक नंबर भारी येतात. आणि हय पण हात नाही लावायचे आधी. जर तुम्ही कवळे असते वेळी तुम्ही हात लावलास की ते परता केवचे नाही का तुटतले. आणि मग नंतर मग तुमचं मूड ऑफ होतो. अरे मी बाजारात ह्याच्यात हॉटेलमध्ये जाते तेव्हा कसे कुरकुरीत बोंबील एक सकट. माझ्या नवऱ्याचा तसा होता, नेहमी सांगतात अरे मी हॉटेलमध्ये ते बोंबील खातो ते नेहमी कुरकुरीत असतात आणि ते असे तुटलेले पण नसतात, पण तू बनवते तेव्हा ते तुटतात का. तर ह्याचं तेच आहे की कोवळा परतलात
हे बोंबील न शिजता आता बघा जरा वाईस तेल असं तवो सुद्धा आडवं उडवं करून ना चारही बाजून एका तेल असं फिरून घेऊया. आता तुमका लाईव्ह दाखवतोय त्याच्यामुळे वाईस लाईव्ह मोठं होतं नो, कारण ह्याला जर मी अगोदरच म्हणजे बघा घाई त्याच्यात काविल तो घालून गेलाय ना की हे 100% मोडतले आणि मग मूड ऑफ होतो ना तुमचं सुद्धा आणि आमचं सुद्धा. त्याच्यामुळे मी हा विचार करी होता आज तुमका लाईव्ह मध्ये ते दाखवू की नको दाखवू. दुसरी ताई तोंडात पाणी सुटला. मी लिंबू लावून कुरकुरीत वाजवतोय. अनुजा सावंत लिहिते मी लिंबू लावून कुरकुरीत वाजवतोय म्हणजे चुकीचं झालं असं ठेवतोय असं वगैरे असं. तुम्ही कोणती रेसिपी केली? आम्ही केलं हिरव्या चटणी मधले ओले बोंबील आणि आता करतो कुरकुरीत असे बोंबील फ्राय, काही दाब न ठेवता किंवा त्या बोंबील मधलं पाणी न काढता. ते कसे करतात त्याची रेसिपी आता सध्या चालू आहे, पण त्याला जरा वेळ लागतो कुरकुरीतपणा होण्यासाठी. माका होय तोंडात पाणी सुटला होय होय या भास्कर लिहिताय हाय. तर तुम्हा सगळ्यांना हाय. आणि कुणाचा काय प्रश्न असतात जर तुमका रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा आपले मोठं आवरून ठेवलंय आणि बोंबील काढून तर डिश ठेवले. म्हणलं एका कधी घेऊया तर घेऊया. आता हे कशाबरोबर खाऊ शकतात तुम्ही? भात, भाकरी, चपाती. आणि प्रवासात नेऊन अति उत्तम मच्छीचा नेऊन प्रवासात तर. अरे नको आजूबाजूला कोणतरी आपण ट्रेन मध्ये मालवणी माणसं शेअर करतात गो. वास येलो ते गो. माझ्या बाबाला म्हणायचे वासान पोट 2 घास जास्त पण जातात. बाजूवाल्यान तळल्यानंतर म्हणे हा वासान 2 घास गेले. श्रावण महिन्यात येऊ डायलॉग माझ्या बाबांचा असायचोच असायचो. नाही पण असतं, पण आपल्या खाऊची इच्छा सुद्धा होता. पण बोलतात ना व्हेज नॉन व्हेज त्याच्यावरनं लई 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 आता तू काय घेतलं नाही का परतू? नाही थांबा जरा ते हो नाही काविल छोटो मोठं नको चपातीचं नको. हा या काविल त्याला परतू सारखं नाही. हा मच्छीसाठी एक स्पेशल काविल तो येतात दाखवायचा तुमचा वाईट ऐकतच असतो काय भांडी घासून ह्याच्यात आवडतं. चपातीचो होय होय त्याचा धार असता वायच. हे बघा तो बारको असता साईजने. या 2 गाडींच्यामधलं फरक ह्यो तुम्ही सरस मच्छी फ्राय जे असतात ना किंवा कुठल्याही परतूची गोष्ट असतात ना त्याच्यासाठी ह्यो, कारण इथून बघा एका निमुळ तो वाईज असं धार दिलेली असतं आणि निमुळ. आणि ह्यो बघा हे फ्लॅट असतं असं एकदम. ह्यो म्हणजे चपाती पराठो किंवा पुरणपोळी तो असं सरळ म्हणजे जी भांडी असतात ना त्याच्यात पण असतात. आता मागा एक चॉपर घेऊची गरज घेशील नाही. आता बघा एक चॉपर घेऊचा, कारण काय होतं माहितीये भुर्जी बिर्जी करूची असतं काय करूची असतं तर 10-15 मिनिटं वाया जातात. तर म्हटलं आता एक चॉपरच घेऊया जेणेकरून असं घ्यायचो की असं घ्यायचो तुम्ही सांगा. तुम्ही सांगा ना ते इलेक्ट्रिक तुम्ही जर वापरत असेल तर कसलो घ्यायचो. हा कारण मी पण जाते मी परत एकदा म्हणते घेऊ एकदा म्हणते नको घेऊ एकदा म्हणते घेऊ एकदा म्हणते नको घेऊ. म्हणजे तुमचा रिव्ह्यू सांगा. म्हणजे असं रशीवाला असं ओढूचो की वरून असं खचखच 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 की तो इलेक्ट्रिकल पण येतात चार्जिंग वालो तो. आता हे बघा हे बोंबील मग ना हात लाव मधल्याक लाव मधल्याक जो पहिलो सोडलास तो लक्षात ठेव. नाही ना यो पहिलो नाही पहिलो सोडलं असं नाही बाहेर त्यांना होऊ नये, कारण हे ब्राउनिश कलर येऊ नये कारण रवत असं पटकन भाजता नाही तुटतले नको नको पाणी त्यातलं आटेपर्यंत. कारण छेडलं ना तर बिचारे तुटतले उगाच ते लाईव्ह मध्ये घेऊन नको. त्याच्यामुळे उद्या काय राष्ट्रीय जे माका का तुम्ही दोघींची जोडी ताई आवडता. हा धन्यवाद धन्यवाद. हा वाजयतय नाही. ओके ओके हा लिंबू लावून वाजवतय. ओके ओके अनुजा येते. ओके अजून कोणाची काय कमेंट असेल काय आम्हाला आमच्यासाठी काय सजेशन असेल तर तुम्ही नक्की द्या. आता हे बोंबील म्हणून मी मगाशी करत नव्हती कारण मला माहिती याला खूप वेळ लागतो. कारण जोपर्यंत ते चांगला वेळ लागतो हा ते व्यवस्थित फ्राय होत नाही ना तर मोडले जाणार फॉर शुअर 100% मोडले जाणार. घाई गडबडीमध्ये कधी फिश फ्राय करू नये. बाकीचे मासे मोडले नाही जात पण ह्याच्यामध्ये पाणी असतं ना बोंबलामध्ये. बोंबील तर तुम्ही घाई गडबडीत नाही करायचे. पटकन वय असेल तर असे करून खावा आणि लय वेळ हा तर असे करा फ्राय. पण फ्राय मच्छी खूप आवडतात आणि चटणीतले पण एकदा करून बघा. हो तुम्ही दरवेळेस लाल मिरची शंकेश्वरी घालण्यापेक्षा हिरव्या चटणीतले करून बघा एकदम मस्त. हा मी पहिल्यांदा खाल्लेले त्याची चव खूप छान लागते. हा आता तुम्हीच गाणं काय तर सुचवा. माका आता मच्छीवर या बोंबलाचा गाणं बोललाय. हे झाले जरा आता नाही तुटणार. आता हे बघा यो पहिलो आहे का जाऊ शकता बुतूर त्या का सरतो तो बोललो बुतूर काढून
तर हाच काविलता घ्यायचा. काविलता कुठला वापरायचा याच्यावर पण असतं. धापकन टाकूचो लागतो काही सेकंदात, नाही तर काविल तेम पण गळतो लगुतो. ताट हो गय होते ताट. नाही नाही अजून वाईस होय. तो एकच झालेलो. हा तो एक अगोदर टाकलेला तो त्याला जरा व्यवस्थित होते कारण त्यातलं आणि पाणी बारीक गॅसवरच करायचं असतं. हा. जय हिंद जय महाराष्ट्र ताई. जय हिंद जय महाराष्ट्र. गाणं कुठलं बोलणार आता? मी डोलकर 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 दर्याचा राजा, भऱ्या पाण्यामध्ये बोटीनं करतोय ये जा. आय बापाची लाडाची लेक मी लाडी, चोलीती वली ग नेसलय रंगीन साडी. माझ्या केसामध्ये मालेला फुलेल चाफा, नत नाकात साजीर वाणी, गल भरून सोन्याचं मणी. आई बापाची मी गराणी, रात पुनवेला नाचून करतय मोजा. आता ह्या गाणं किती बोललंय मी सांगा तर सांग. कोळी गाणं. हा या कोळी गाणं आणि कोळी लोकांची ती मच्छी म्हणून मी डोलकर डोलकर तर सुचला मगा गाणं तर ह्या बोलले. तुम्ही काय असाल तर सुचवा, येत असत तर नक्की गाय मी दोन लाईनी. आणि गाणं आवडलं तर डबल टॅप करून लाईक करा. आता मी घाई डबल टॅप खूप करून मोठं होत आहे त्याच्यामुळे मी घाई राहू दे ना. घाईमध्ये परतवले. आता तेवढा वेळ आपल्याला तुम्हाला एंटरटेन करायला आता आपल्याकडे काय नाही त्याच्यामुळे जरा परतवून घेतले. हे मस्त आपले हिरव्या चटणीतले ओले बोंबील आणि त्याच्याबरोबर तुम्ही भात खावा, कायो खावा, भाकरी खावा, चपाती खावा. आणि नाही केलास तर ही रेसिपी एकदा तुमच्या ट्राय करा. आणि सविस्तर व्हिडिओ एकदम आपलं परब किचनवर पण असा. तर लाईव्ह मध्ये तुमका दाखवलं आम्ही कुठे काय पाणी वगैरे घातलेलं नाही, जा हा त्या समोरच तुमका दाखवलं. तसं ह्याचं पण पाणी न काढता फक्त ताट असा वर धरून ठेवलं, तेवढाच काय तर पाणी निघाला. आणि ते बोंबील आता आपले थंय फ्राय असे एकदम मंद गॅसवर खूप वेळ लागतात त्याला म्हणून ही रेसिपी दाखवतात. आता तुमका आवडली तर डबल टॅप करून लाईक करा. आणि आता आम्ही आता या ताट वाट बघता पण त्याला लयच वाट बघूची लागतली. तोपर्यंत या ताटात आता मी याच ताट ठेवतो. नाही खरंच खूप अजून 15-20 मिनिटं लागतली. मग आता तेवढा तग धरून नाही धरायचा. आणि तुमका पण एवढी वेळ देऊन आम्ही तुम्ही लाईव्ह बघितलं त्याबद्दल धन्यवाद. खूप सगळ्यांचा धन्यवाद आणि स्वागत सुद्धा आहे परब किचन मध्ये. रेसिपी आवडली तर काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण तुमच्यासाठी हे कुरकुरीत बोंबीलची एक दिवस लाईव्ह फक्त तीच रेसिपी करतो म्हणजे मच्छी फ्रायची. बोंबलाचीच करतो. हवी असत तर भरभरून खाली कमेंट मध्ये सांगा. यो सेव्ह होतो ना व्हिडिओ, काही सुद्धा कमेंट केलास तरी चालेल. कारण आता कसं त्याला अजून कमीत कमी 15-20 मिनिटं लागतात तरी स्लो गॅसवरच. म्हणजे बोंबील फ्राय करायला 30 ते 40 मिनिटं लागतातच लागतात जर त्यातलं पाणी नाही काढलं. पण पाणी जर तुम्ही काढलात, कारण पाणी काढून सुद्धा अर्धा तास लागतात. त्यातला व्यवस्थित पाणी एकदम म्हणजे बोलतात ना निघून जातात. 90% पाण्याचं आपल्या शरीरात किती टक्के असतात मानवी शरीरात? कालच मागा सोनम सांगत होता आपल्या शरीरात एवढा पाणी असतं. आता केवढा असतं तर तुम्ही सांगा आता खाली. असं असतं. त्याच्यामुळे चला आता ह्याच्या बरोबर तुम्ही सगळं खाऊ शकता. म्हणजे भाकरी भातासोबत पायस देवा आणि 2 बोंबील. हा आणि बोंबील पण बघा हाताने छेडतय व्यवस्थित. ते आरामात आपल्या म्हणतात ना आरामात झोपून तव्यात ते खाऊन होतले. क्रेझी गेमिंग काही कधीतरी शिरवाळ्या जाऊ. हो आमचं ना गेल्या पुढच्या रविवारी मी विचार करते शिरवाळ्याची लाईव्ह रेसिपी दाखवायला, कारण ती पटकन होईल. म्हणजे असं एकदम ऑथेंटिक शिरवाळे. पण त्याच्यासाठी फक्त तो शिरवाळो गाळूच नाही आमच्याकडे, पण त्याच्यासाठी पण एक ट्रिक आणि त्याची पारंपरिक रेसिपी दाखवलेली आहे शिल्पाने. आणि तशी माही ना तर ती मी नक्की दाखवते. ती पटकन तर काय राग मानायचं नाही, यायचं आणि मुंबईत करायचे मस्त होतं. बोंबील मध्ये 90% पाणी, माणसामध्ये 70% पाणी. बरोबर लिहिलं म्हणून म्हटलं आता ही मी घेते 70% पाणी. म्हणजे आपल्यामध्ये पण 70% पाणी आहे आणि बोंबलांमध्ये 90% मध्ये निघायला किती वेळ लागतो. आता आपण रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल, लाईव्ह पूर्ण धन्यवाद. सगळ्यांचे आभार. आणि अशाच आमच्या युट्यूबवर पण रेसिपी आहे, त्या सुद्धा बघा, त्यांना सुद्धा चांगला प्रतिसाद द्या. धन्यवाद.
चला आता अशा प्रकारे आपण हा लाईव्ह एंड करूया. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत आणि पुढच्या लाईव्ह सोबत. तर तुमका आमच्या रेसिपी आवडतात की लाईव्ह आवडतात हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि काय